बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम, प्रतिबंधात्मक आणि सर्वसमावेशक करण्यासाठी राज्य सरकार माझं गाव आरोग्य संपन्न गाव हे अभियान राबवणार आहे. सहभागी ग्रामपंचायतींचे 59 निकषांवर गुणांकन केलं जाईल. 70% अधिक गुण मिळवणाऱ्या गावांना आरोग्य संपन्न ग्राम घोषित करण्यात येईल. विजेत्या ग्रामपंचायतींना राज्यस्तरीय पुरस्कार 5 कोटी ते 2 कोटी रुपयांपर्यंत असणार आहे. जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांनी पत्रकार परिषदेत केलंय. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राज्यातील नागरिकांचे आरोग्यमान सुधारण्यासाठी राज्यभर संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यात माझं गाव आरोग्य संपन्न गाव हे अभियान राबवण्याचं सुरू केलेलं आहे. आणि या अभियानात आपलं जीवनमान कसं, आरोग्य कसं सुधारेल, जीवनमान कसं उंचावेल आणि निरोगी माणसं कशी राहतील याच्यासंबंधी हे सगळं प्रयोजन आहे, तसं अभियान आहे. त्याच्यात अभियानाचे मुख्य ध्येय आणि उद्दिष्ट हे आहे की आरोग्यदायी समुदाय, त्याच्या आजाराचे निर्मूलन, माता व बाल आरोग्य, 100% संस्थात्मक प्रसूती, संपूर्ण लसीकरण, माता बाल मृत्यूदर शून्यावर आणणे असे प्रमुख लक्ष आहे. त्याचप्रमाणे जीवनशैलीत आपल्या बदल करणे म्हणजे योगा, त्याच्यानंतर आयुष, संतुलित आहार, व्यसनमुक्तीद्वारे समाजाच्या वर्तणुकीत बदल करणे आणि सकारात्मक बदल घडून आणून माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून आणणे असं हे आहे. पंचसूत्री ही वैशिष्ट्य आहेत. त्याच्यात हे अभियान समुदाय सहभाग, आरोग्यसेवा, प्रशासकीय समन्वय, नवोपक्रम आणि परिणामकारक मूल्यमापन ह्या द्वारे आयोजित केलेलं आहे. आता म्हणजे लोकांचं आरोग्यमान कसं उंचावेल ह्याच्यात आपण जास्तीत जास्त जे सरकारनं हे दिलेलं आहे त्याच्यात आरोग्यदायी समुदाय असेल, आजाराचं निर्मूलन असेल, माता बालकांचं आरोग्य असेल किंवा जीवनशैलीत बदल असेल, प्रत्येक ह्याच्यात आपण जास्तीत जास्त फोकस करून आपण कसं आपला स्तर आरोग्याचा उंचावू ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि मी सर्व जनतेला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला आवाहन करतो, सर्व ग्रामपंचायत असतील, PSC असतील, तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि ग्रामपंचायत स्तर सर्वांना आवाहन करतो की ह्या स्पर्धा आहे, ही स्पर्धेत आपण भाग घ्यावा, जेणेकरून गुणात्मक आणि स्पर्धा हे आपण जिंकली पाहिजे. संख्यात्मक पण जिंकले, जास्तीत जास्त ग्रामपंचायतीने जास्तीत जास्त संस्थांनी याच्यात सहभाग घेतला पाहिजे आणि गुणात्मक पण आपण पहिलं आलं पाहिजे असं मी आपल्या सर्व जिल्हा परिषद पदाधिकारी आणि प्रशासनाच्या वतीने नम्र आवाहन करतो. जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग, महाराष्ट्र राज्य. माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी त्यांच्यामार्फत GR काढण्यात आला, माझं गाव आरोग्य संपन्न गाव. सदरचे अभियान हे पूर्ण आपण वर्षभर म्हणजे 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2027पर्यंत राबवणार आहोत आणि दरवर्षी हे अभियान आपण राबवणार आहोत. सदरच्या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे सर्व आपली महाराष्ट्र राज्यातली जी जनता आहे त्यांचं आरोग्य सुधारलं पाहिजे, आरोग्यदायी जीवन त्यांना मिळालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये ग्रामीण भागातमध्ये ज्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायत स्तर तसेच तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्यस्तर अशा 5 स्तरावर आपण ही योजना राबवतो आहे. योजनेचे मुख्य ध्येय असे आहे की प्रत्येक नागरिकाच्या आरोग्यसेवेमध्ये सुधारणा झाली पाहिजे आणि प्रत्येकाला आरोग्यदायी, जागरूक आणि महत्त्वाचं म्हणजे सशक्त समुदाय आपल्याला निर्माण करायचं आहे समाजामध्ये. तर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जे आरोग्याचे ह्याच्यामध्ये पूर्ण कुठले भाग घेतलेले आहेत. तर पहिलं आहे ते संसर्गजन्य रोग. संसर्गजन्य रोगमध्ये आपण त्यामध्ये महत्त्वाचे जे रोग आपल्याकडे आहेत ते म्हणजे कुष्ठरोग आहे, क्षयरोग आहे, जलजन्य आजार. जलजन्य आजारमध्ये महत्त्वाचं आपण टायफॉईड बघतो, त्यानंतर गॅस्ट्रो बघतो, अतिसार ज्याला आपण म्हणतो, आणि कीटकजन्य आजार. कीटकजन्य आजारमध्ये महत्त्वाचं म्हणजे डेंग्यू आणि मलेरिया. त्यानंतर असंसर्गजन्य रोग पण आपण त्यामध्ये घेतो. त्यामध्ये आपण हायपरटेन्शन, डायबेटीस, कॅन्सर हे महत्त्वाचे ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. नंतर माता आणि बाल आरोग्य. माता आणि बाल आरोग्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे
प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात असे दोन्ही कंपोनंट ह्याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. लसीकरण घेतलं आहे, कुटुंब कल्याण घेतलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कुपोषित जी बालकं असतात त्याचं पूर्ण निर्मूलन म्हणजे सॅम आणि मॅम जे म्हणतो त्यामध्ये प्रामुख्यानं सॅम ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. सिव्हिअर ॲक्यूट मालन्यूट्रिशन आपण त्याला म्हणतो. आणि चौथं म्हणजे ह्याच्यामध्ये शुद्ध पाणी आणि जैविक कचऱ्याची विल्हेवाट म्हणजे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट जे आपण म्हणतो ते ह्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण वर्षभर आपण राबवणार आहोत आणि हा पूर्ण जो एप्रिल महिना आहे म्हणजे 1 एप्रिल ते 31 एप्रिलपर्यंत त्यांनी थोडंसं टाईमलाईन दिली आहे. म्हणजे 30 एप्रिलपर्यंत त्यांनी टाईमलाईन दिली आहे की ह्या दिवसात तुम्ही काय काय करायचं. आता ह्याच्यामध्ये राज्यस्तरीय समिती आहे, त्याच्यानंतर विभाग स्तरावर समिती आहे, जिल्हा स्तरावर समिती आहे, तसेच तालुका ग्रामपंचायत उपकेंद्र आणि PHC असे त्याचे ते टप्पे आहेत. आता पहिल्यांदी जिल्हा स्तरावर जी समिती आपल्याला स्थापन करायची त्याचं नाव आहे जिल्हास्तरीय जिल्हा आरोग्य संपन्न गाव अभियान समिती. तर त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर त्याचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि सहअध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. त्यानंतर सदस्य सचिव त्याच्या जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत आणि बाकीचे सदस्य जे आहेत ते म्हणजे एक आपले उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत आहेत, प्रकल्प अधिकारी आहेत, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालविकास, प्रकल्प संचालक आहेत, त्यामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक, NGOचे प्रतिनिधी आहेत, नंतर जिल्हा समाज कल्याण अधिकारी, शिक्षण अधिकारी आणि जिल्हा माहिती अधिकारी ही महत्त्वाची आपली जिल्ह्याची टीम आहे. अशी सेम टीम जिल्ह्यामध्ये ज्या एकूण ग्रामपंचायती आहेत तर सर्व ग्रामपंचायतींनी ह्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आवाहन करतो. आता ह्याच्यामध्ये तपासणी म्हणजे मूल्यमापन जे होणार आहे आता पूर्ण वर्षभर आपण हा कार्यक्रम राबवतो 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2027. तर पूर्ण वर्षभर कार्यक्रम राबवल्यानंतर पुढच्या एप्रिलमध्ये म्हणजे एप्रिल 2027मध्ये ह्याचं मूल्यमापन होणार आहे. तर कसं मूल्यमापन होणार आहे महत्त्वाचं म्हणजे तालुकास्तरीय जी तपासणी ती आपल्याला ते पूर्ण आपण तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं आहे. तालुकास्तरीय तपासणी 21 मे ते 15 जून राहील. विभागस्तरीय मूल्यमापन 1 जुलै ते 15 जुलै आणि राज्यस्तरीय मूल्यमापन हे 16 जुलै ते 31 जुलै. हे पूर्ण वेगवेगळ्या स्तरावर त्याचं मूल्यमापन होईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये जी बक्षिसाची रक्कम आहे सांगू सर राज्यस्तरीय पुरस्कार जे आहेत ते राज्यस्तरीय पुरस्कार एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये 3 जिल्हा परिषदला हे पुरस्कार मिळणार आहे. प्रथम क्रमांक जो आहे जिल्हा परिषद त्याला 5 कोटीचं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाला 3 कोटी आणि जो थर्ड येईल त्याला 2 कोटीचं बक्षीस आहे. त्यानंतर राज्यस्तरावरचं एकूण 3 पंचायत समित्या ह्यांना 1, 2, 3 असं बक्षीस आहे. पहिलं बक्षीस आहे 2 कोटी, दुसरं 1.5 कोटी आणि तिसरं आहे ते 1.25 म्हणजे 1.25 कोटीचं बक्षीस आहे. त्यानंतर म्हणजे राज्यस्तरावर 3 जिल्हा परिषद, 3 पंचायत समिती आणि 3 ग्रामपंचायत अशी एकूण बक्षीस आहेत. आता ज्या 3 ग्रामपंचायत आहे त्यांना पण 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी असं बक्षीस आहे. आता हे झालं राज्यस्तरावर. नंतर विभाग स्तरावर जे आहे त्याच्यामध्ये पण प्रत्येक विभागातून 3 ग्रामपंचायती त्यांनी घेतलेल्या आहेत. पहिली जी ग्रामपंचायत येईल त्याला 1 कोटीचं बक्षीस आहे, दुसरी जी आहे ते 75 लाखाचं आहे, तिसरी जी आहे ते 50 लाखाचं बक्षीस आहे. त्यानंतर आपल्या जिल्हा स्तरावर जे पुरस्कार देण्यात येणार आहे ग्रामपंचायतीला पहिले 3 ग्रामपंचायत आहे त्यांना अनुक्रमे 25 लाख, 20 लाख आणि 15 लाख असे जिल्हा स्तरावर बक्षीसं आहेत. आणि आता जिल्हा स्तरावर जे पुरस्कार देणार आहे त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी 1 उपकेंद्र आणि एक प्राथमिक आरोग्य केंद्र याची निवड होणार आहे. आणि उत्कृष्ट उपकेंद्र जे असेल त्याला 5 लाखाचं बक्षीस आहे आणि उत्कृष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याला एकूण 10 लाखाचं बक्षीस आहे. त्यानंतर राज्यस्तरावर पण हे 1 उपकेंद्र आणि 1 प्राथमिक आरोग्य केंद्र स्तर ते निवडणार आहेत. तर राज्यस्तरावरची रक्कम आहे उपकेंद्रासाठी 25 लाख आणि प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 50 लाख. तसेच राज्यस्तरावर जसं आपण उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला यांनी बक्षिसं दिली आहे तसंच ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय पण ह्याच्यामध्ये बक्षीस आहे म्हणजे त्यांचं पण मूल्यमापन ह्याच्यामध्ये होणार आहे. तर उत्कृष्ट जे ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय असेल त्यांना अनुक्रमे 75 लाखाचं ह्याच्यावर राज्यस्तरावर बक्षीस आहे. तर आपण सर ह्याच्यामार्फत आपण आवाहन करतो की प्रत्येक ग्रामपंचायतीने सर ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे.